नमस्कार, पुन्हा एकदा राशी संवाद मध्ये मी आपलं स्वागत करते. विद्या पावगे, ज्योतिष वास्तुतज्ञ, आपल्या सोबत आहेत ज्योतिष पंडित श्री व्यंकटेश शास्त्री गुरुजी. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवी मुंबई, विलेपार्ले आणि पुणे या तीन ठिकाणी. मी आणि गुरुजी प्रत्यक्ष तुम्हाला भेटतोय, तुमच्या प्रश्नांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याचदा तुम्ही असे लोक आमच्या समोर येतात की ज्यांच्या जन्मतारखा नाही आहेत, जन्म वेळा माहीत नाही आहेत, आणि तुम्ही येता प्रश्न विचारता, तर तुमच्या प्रश्नांचं स्वागत आहे. कारण तुमच्या हस्तरेषा बोलतात, तुमचा चेहरा बऱ्याच गोष्टी सांगतो. तुमच्या जन्माचं साल तुम्हाला माहीत असेल किंवा महिना माहीत असेल तरी इनफ आहे, आणि साल आणि जन्माचा महिना माहीत नसेल तरीही ओके, नो प्रॉब्लेम, तुमच्या हस्तरेषा बोलतील. तेव्हा जर तुमचे काही प्रश्न असतील तर विलेपार्ले, नवी मुंबई आणि पुणे या तीन ठिकाणी मी आणि गुरुजी तुम्हाला प्रत्यक्ष भेटतोय, तुम्हाला वेळ देतोय. येताना लक्षात घ्या, येताना तुम्हाला तुमच्या घराचा एक व्हिडिओ बनवून आणायचा आहे आणि सोबत ठेवायचा आहे घराचा एक मॅप, ज्याच्यावरती कुठल्या दिशेत घरातली कुठली वस्तू ठेवलेली आहे ते मेन्शन केलेलं असेल. संडास, बाथरूम, किचन, बेडरूम यांच्यापैकी रचना कशी आहे हेही आम्हाला कळेल. त्याच्यासाठी तुमच्या घराचा व्हिडिओ आणि मॅप या दोन्ही गोष्टी तुम्ही सोबत कॅरी करा. प्रश्नांची मालिका सुरू झाली आणि आज आलेला आपल्याला महेशजींचा पहिला प्रश्न. जन्मतारीख आहे 31 ऑक्टोबर 1986, जन्मवेळ आहे दुपारी 3:30 आणि जन्म ठिकाण आहे सोलापूर. यांचा प्रश्न असा आहे की दोनदा विवाह झाला आणि दोन्ही वेळा जी पत्नी होती ती घर सोडून निघून गेली, माझ्या नशिबात विवाह योग आहेत का, तिसऱ्यांदा लग्न होईल का, विवाह सुख आहे का, असा त्यांचा प्रश्न आहे. तर ही महेशची पत्रिका माझ्यासमोर आलेली आहे. कन्या राशी कुंभ लग्न, लग्नी यांच्या गुरु बसलेला आहे द्वितीय स्थानक, कुटुंबस्थानामध्ये राहू बसलेला आहे मीनेचा, अष्टमामध्ये चंद्र आणि केतू ग्रहण दोष, भाग्यामध्ये सूर्य शुक्र, सूर्य इकडे तुळेचा नीचेचा दाखवतो आणि त्याचसोबत शुक्र दाखवतोय, दशमस्थानामध्ये शनी वृश्चिकेचा दाखवतोय आणि व्यामध्ये मंगळ, मंगळ मकरेचा आहे उच्चचा आहे पण मंगळ थोडासा अल्प आहारामध्ये दाखवतोय. तर मंगळ उच्चचा असल्या कारणाने मंगळाचे दोष काही प्रमाणात लागत नाही आणि इथे गडबड अशी झालेली आहे की लग्नस्थानामध्ये गुरु बसलेला आहे. तर गुरु जो बसलेला आहे ते जे स्थान आहे ते शनीचं स्थान आणि शनी इथे जो आहे की मंगळाच्या घरामध्ये शनी विराजमान दशमस्थानामध्ये बसलेला आहे, त्याच्यामुळे होऊ शकतो शक्यतो लग्नामध्ये त्यांना अडी अडचणी येणं, लग्न जमताना पण त्रास होणं आणि लग्नाच्या नंतर जे पत्नीबरोबर जे एक अटॅचमेंट राहायला पाहिजे, जे एकमेकांना जे समजून घेण्याची भावना पाहिजे, जो तसा एक नेचर पाहिजे, पती पत्नींमध्ये अटॅचमेंट जे पाहिजे ते थोडंसं खंडित्व होताना दिसतं. कारण की गुरु आणि शनी हे दोन्हीही विरुद्ध प्रकारचे करतात आणि शनीच्या घरामध्ये गुरु बसलेला आहे म्हणून ती जेवढी पॉझिटिव्ह एनर्जी गुरु त्यांना द्यायला पाहिजे तसं नाही होत आहे, म्हणून लग्नस्थानामध्ये तो खंडित्व होऊन बसलेला आहे. आणि त्याचसोबत सप्तमस्थानचा जो सप्तमेश आहे तो सूर्य तुळेचा नीचेचा होऊन बसलेला आहे भाग्यामध्ये आणि त्याच्यासोबत शुक्र, शुक्र हे आपल्या पत्नी स्त्री ह्या निगडीत जो शुक्र देतो तो शुक्र असतो आणि तो शुक्र बसलेला आहे सूर्यावरून, नीचेचा सूर्यावरून बसलेला आहे म्हणून नीचेचा सूर्य पण बसलेला आहे भाग्यामध्ये बसलेला आहे. तर भाग्यामध्ये बसल्यामुळे भाग्य इथे खराब होताना दिसतं, म्हणजे सप्तमस्थानाचा मालिक सूर्य, म्हणजे लग्नात लग्नाच्या नंतर पत्नीकडून जे काही सुख भेटायला पाहिजे ते सुख भेटत नाही आहे आणि त्याच्यामुळे भाग्य खराब होताना दिसतं, म्हणजे ह्याचमुळे एकदा नव्हे तर दोन दोन वेळा ह्यांचं लग्न तुटताना दिसतंय. तर ह्याच्यासाठी यांना एकच करायचं आहे की इकडे सूर्याचा पण प्रभाव वाढवायचा आहे, शुक्राचा पण प्रभाव वाढवायचा आहे आणि लग्नी जो गुरु बसलेला आहे त्या गुरुचा पण प्रभाव ह्यांना वाढवायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी ह्यांना सर्वात महत्त्व म्हणजे गुरुसाठी ह्यांना शक्यतो जीवनामध्ये लग्नाच्या आधी एकदा गोदान करणं ह्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर का गोदान करत नसतील तर कमीत कमी एखाद्या मंदिरमध्ये एक चांदीची गाय दान करणं हे त्यांच्यासाठी फार शुभ राहील. तेही जर का नाही जमलं तर शक्यतो गुरुवारच्या दिवशी एक गोशाळेमध्ये जाऊन शक्य होईल तेवढं गायींची सेवा करणं किंवा गाईला आपल्या हातून गूळ चणे खाऊ घालणं हे ह्यांच्यासाठी फार चांगलं आहे. सूर्यासाठी
सर्वात जास्त सूर्य आपला पिता आणि पिता स्थानामध्ये सुद्धा यांचा शनी बसलेला आहे दशमस्थानामध्ये. त्याच्या कारणाने होऊ शकतो वडिलांबरोबर पण थोडीशी अटॅचमेंट कमी व्हावी. तर वडिलांकडून जर का वादविवाद क्लेश होत असतील तर सूर्य आणखीन खराब होईल. म्हणून होऊ शकतं शक्य तेवढं वडिलांबरोबर अंडरस्टँडिंग करणं गरजेचं आहे. जेवढं आईबरोबर राहू शकतं तेवढं वडिलांबरोबर नाही राहू शकत. म्हणून सूर्याला जल देणं हे महत्त्वाचं राहील. सकाळी जर का सूर्य नमस्कार 11 वेळा करतील ते त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं राहील. आणि शुक्रासाठी म्हटलं तर शुक्रवारी जास्तीत जास्त पांढरे कपडे घालणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं राहील. आणि एखादा जर का हिरा डायमंड जर का तुम्ही वापरलात ते तुमच्यासाठी फार महत्त्वाचं राहील. तर मी जे सांगितलेले तोडगे आहेत ते करून बघा, नक्कीच पुढच्या लग्नासाठी योग चांगले येतील. आणि थोडीशी आपली मनावर संतुलन ठेवा. आलेली जी मुलगी आहे स्त्री आहे ते एखाद्याचं पूर्ण घर सोडून आपल्या घरी येते तर तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्या गोष्टीचा ती त्याग करून तुमच्या घरी आलेली आहे तर त्या त्यागासाठी तुम्ही तिच्यासाठी काय करू शकता, तिला तुम्ही तिच्यासाठी तुम्ही काय त्याग करू शकता ह्याचा प्रयत्न करा. तर थोडंसं समजून घ्या, समजून घेतला तरच पुढे संसार सुखाचा चालतो. अशा काही पत्रिका असतात की दोन विवाह झालेत आता तिसरा विवाह होईल का. कधी कधी आम्ही असंही पाहिलेलं आहे की यांनी तर दोन सांगितलेत, कधी कधी 3 विवाह झाले होते, 4 विवाह झाले होते, डिवोर्स झाले, एक्सपायर झालं कोणतरी, असं या पद्धतीचे प्रश्न येत राहतात. म्हणजे तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका की हे कसं शक्य आहे. तर या गोष्टी होत राहतात, असंख्य वेगळ्या वेगळ्या गोष्टी आम्ही पाहत असतो आणि टी व्हीवरती वेगळे वेगळे विषय घ्यायचा आम्ही प्रयत्न करत असतो जेणेकरून तुम्हाला कळायला हवं की तुमच्या आजूबाजूला काय चाललं आहे. बऱ्याचदा वैवाहिक समस्या तुमच्या समोर असतात आणि तुम्ही नाराज असता की हा प्रॉब्लेम मलाच का, माझ्याच विवाहात एवढे अडथळे का, एवढे प्रॉब्लेम्स का. पत्नी सांगते नवऱ्याबरोबर जमत नाही, नवरा सांगतो पत्नीबरोबर जमत नाही आहे, दोघं विभक्त राहत आहेत, असंख्य वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, वेगळे वेगळे विषय आहेत. पण कुठेतरी तुमच्या ऐकण्यात आहेत किंवा तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या या गोष्टी आहेत. तेव्हा लक्षात घ्या, आता ही जी पत्रिका आहे महेशची, महेशची पत्रिका आहे कन्या राशीची आणि नक्षत्र जे आहे त्याच्यानुसार यांचा जो काही स्वभाव असतो जनरली 12 ज्या राशी आहेत त्या 12 राशींचं एक स्वभाव वैशिष्ट्य आहे. आणि ते स्वभाव वैशिष्ट्य काय आहे, या राशीचं काय आहे जाणून घेऊयात एक छोट्याशा ब्रेक नंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आपण चर्चा करत होतो की प्रत्येक राशीचा एक स्वभाव विशेष आहे. या राशीचा काय आहे, ही कन्या राशी आहे आणि हस्त नक्षत्राची राशी आहे. जनरली तसं पाहायला गेलं तर कन्या राशीचे लोक हे 12 राशींमध्ये सगळ्यात संशयी स्वभाव असलेले लोक असतात. ही जी पत्रिका आहे हिचं ग्रहमान, म्हणजे गुरुजींनी सांगितलं की तुळेचा सूर्य शुक्राला घेऊन बसलेला आहे, तो एक इम्पॅक्ट आहेच पत्रिकेवर. मांगलिक आहे पत्रिका. जे काही ग्रह आहेत सगळेच ग्रह ते अशा अशा ठिकाणी बसलेले आहेत, शिवाय स्वभाव संशयी. त्याच्यामुळे जो काही जोडीदार आहे तो त्याच्याशी लग्न व्हायच्या आधीच कदाचित त्यांच्या मनात संशय उत्पन्न होत असेल की हिचं काही कुठे होतं का, एखादा अफेअर होतं का लग्नाआधी, की मला फसवत तर नाही आहे ना, किंवा हिचं माझ्या प्रॉपर्टीवरती डोळा तर नाही आहे ना, हा स्वभाव या व्यक्तीचा असण्याची शक्यता खूप जास्त आहे. कसं असतं लक्षात घ्या की तुमचा जो स्वभाव आहे, प्रत्येक राशीचा प्रत्येक लोकांचा जो स्वभाव आहे तो स्वभावच प्लस आणि तो स्वभाव मायनस इंडिकेशन दाखवतो. म्हणजे चौकस बुद्धी कन्या राशीची ठीक आहे पण अति चौकसपणामुळे, अतिविचारामुळे, अतिसंशयामुळे काही नाती बिघडताना दिसतात. हे फक्त कन्या राशीचंच आहे असं नाही सांगत आहे मी, प्रत्येक एक राशी आहे आणि तिचा एक स्वभाव आहे. तो स्वभाव जेव्हा एक्सेस लेवलला जातो तेव्हा तो दोष निर्माण करतो. तेव्हा काही गोष्टी असतात ज्या मनाच्या कारक आहेत, मनावरती नियंत्रण पाहिजे. आता ही जी पत्रिका ज्यांचीही कुणाची असेल, तेव्हा गुरुजींनी सांगितलं की लग्नाचे योग आहेत तुम्हाला, पण गुरुजींनी हेही सांगितलं आहे की थोडंसं तुम्हाला समजून घ्यायची गरज आहे. प्रत्येक व्यक्ती हा 100% परिपूर्ण मिळत नाही हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुठंतरी ते अंडरस्टँडिंग झालं पाहिजे. आम्ही मागच्या बऱ्याच दिवसांपासून पाहतोय की आमच्याकडे जे येतात डिवोर्सी लोक त्याच्यात मोस्टली आम्ही कन्या राशीचे काही लोक पाहिलेले आहेत.
आणि फक्त संशयामुळे विवाह बाधित झालेला आहे, खंडित झालेला आहे तेही पाहिलेलं आहे. त्यामुळे संशय घेण्यापूर्वी आपण स्वतः थोडंसं स्वतःचं ॲनालिसिस करावं आणि मग समोरच्यावरती संशय घ्यावा, ही गोष्ट नमूद करण्यासाठी आहे. महेशची जी पत्रिका आहे, तुम्ही महेशजी, तुमच्या वास्तूचं मॅप किंवा व्हिडिओ आम्हाला काहीच मिळालेला नाही आहे, पण जनरली तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये देवीची पूजा कराल, देवीचा टाक ठेवाल, मूर्ती ठेवाल आणि तिची उपासना कराल, शुक्रवारी देवीला पांढरी फुलं पांढरा प्रसाद चढवाल, तर ते शुभफलदायी ठरेल. मांसाहार वर्ज्य करा, कारण आपण मांगलिक आहात, मांगलिक लोकांना मांसाहार वर्ज्य करावा हा नियम आहे. कारण तुमच्या शरीराचं जे ॲपेटाईट पॉवर असते, पचनक्रिया जी असते, ती इतर लोकांपेक्षा थोडीशी डिफरंट असते. पचनशक्ती थोडीशी कमजोर असते मांगलिकची, आणि त्यामुळे जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज बंद करा. म्हणजे हे फक्त महेशजींना नाही सांगत आहे मी, जे मांगलिक लोक आहेत त्यांना सगळ्यांनाच आम्ही सांगू की मांसाहारावरती थोडंसं कंट्रोल करा, तर त्याचा परिणाम मांगलिक असलेल्यामुळे जे पटकन राग येणं, पटकन रिॲक्ट होणं या गोष्टींमध्ये होणार नाही. बरोबर आहे, एकदम महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर मी महेशजींना सांगेन की आत्ता तुमचं कन्या राशीच्या हिशोबाने हस्त नक्षत्र तिसरं चरण, म्हणजे स्वभाव जो आहे माणसाला नडतो ते त्याचा स्वभावच नडतो आणि त्याच्यामुळेच सगळ्या गोष्टी पुढे घडत जातात. तर आत्ता सध्या जे आहे की गुरुची महादशासुद्धा त्यांना चालू आहे आणि गुरुमध्ये शनीचं अंतर चालू आहे आणि 2019 मेपर्यंत आहे. तर मी महेशजींना हेच सांगेन की 2019 मेपर्यंत थोडंसं तुम्ही थांबावं, करिअरला फोकस करावं, कामावर लक्ष ठेवावे, जे काही रिलेशन्स जे बिघडलेले असतील, वडिलांबरोबर पण थोडेसे हे रिलेशन्स थोडेसे ढासळलेले दिसतील ह्याच्यामध्ये शनीच्या महादशामुळे, तर थोडेसे ते मेंटेन ठेवावं. घरात सर्व गोष्टीवर तुमचं थोडंसं लक्ष राहणं गरजेचं आहे, करिअरवर लक्ष राहणं गरजेचं आहे. 2019 मी जे काही सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचं पालन करणं गरजेचं आहे आणि 2019 मेच्या नंतर तुम्हाला चांगल्यात चांगले पुन्हा एकदा लग्नाचे योग येत आहेत. तर थोडंसं 1.5 वर्ष मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही फॉलो करून बघा, नक्कीच तुम्हाला शुभफलित मिळतील. बऱ्याचदा असं लक्षात येतं की पत्रिका तुम्ही समोर ठेवता आणि सांगता ही माझी पत्रिका आहे, ती पत्रिका आणि तुमचा चेहरा हे कधी कधी मिळतं जुळतं दिसत नाही. आणि मग आपण टाइम पाहिला तर मग ते सांगतात नाही एवढा ते एवढा काळाच्या मधला होता, 10 ते 12 मधला जन्म होता. पण नक्की कुठला होता? 14, 10, 20, 10, 25 नक्की काय होतं हे कळण्यासाठी तुमचा चेहरा समोर असणं गरजेचं आहे. तुमचे असंख्य फोन कॉल्स आम्हाला येत आहेत आणि तुम्ही रिक्वेस्ट करताय फोनवर सांगा, फोनवर आम्हाला भविष्य पाहायचं आहे. तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही समोर बसता तेव्हाच कळतं की ही पत्रिका किती टक्के कललेली आहे, किती अंशावर लग्न आहे, तुम्ही जो टाइम दिलाय किंवा तुम्ही जी कुंडली घेऊन आलाय ती किती टक्के बरोबर आहे. अगदी 2 मिनिटं 3 मिनिटाचा फरक असेल, अर्ध्या मिनिटाचा फरक असेल, तरी कधी कधी ती पत्रिका बदलताना दिसते. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही समोर आलात तर तुमच्या हस्तरेषा, चेहरा आणि ॲक्च्युअल तुमची काय सिच्युएशन आहे, काय प्रश्न आहे, तो किती गहन आहे आणि त्याचा सिरियसनेस लक्षात घेऊन मी आणि गुरुजी तुम्हाला गाईड करतो. लक्षात घ्या, आयुष्य खूप छान आहे, मनुष्य जन्म खूप छान आहे आणि त्याला अजून सुंदर रंगीत बनवण्यासाठी प्रयत्न करा. नाराज होऊन घरात बसू नका किंवा तुमचं जे संकट आहे ते तसंच दाबून ठेवू नका. आपण समाजात पाहतो बऱ्याच ज्योतिषांकडे तुम्ही जाता किंवा तुम्ही आम्हाला भेटता तेव्हा सांगता मी अमुक ज्योतिषाकडे गेलो, तमुक ज्योतिषाकडे गेलो, त्यांची फी एवढी होती, मी तेवढी फी दिली, माझ्या पगारा इतकी फी होती, असंही तुम्ही सांगता. तर लक्षात घ्या, ज्योतिषशास्त्र हा बाजार नाही आहे, ज्योतिषशास्त्र हे शास्त्र आहे आणि त्याच्यामागे जे लोक श्रद्धेने किंवा ज्योतिषाला देव मानून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतात, भाकीतं करतात आणि आयुष्यात तुम्ही सरळ मार्गावरती जावं याच्यासाठी मदत करतात, अशाच ज्योतिषांना भेटा. तुमचे बरेच प्रश्न आहेत, पुढच्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करत आहोत तुमचे आयुष्यातले गहन प्रश्न आणि पत्रिका यांविषयी. अगदी निसंकोचपणे नवी मुंबई, विलेपार्ले आणि पुणे या 3 ठिकाणी आम्हाला भेटा आणि तुमचे प्रश्न मांडा. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात.
गुरुजी आपल्याला जीवन यांचा प्रश्न आहे. जन्मतारीख आहे 11/11/1964. जन्मवेळ आहे सकाळी 7 वाजताची. आणि यांनी असं लिहिलं आहे की आयुष्य तसं अलबेल आहे, तरीही आयुष्यात काय घडामोडी घडतील याचं थोडंसं मार्गदर्शन करा. तर जीवनची पत्रिका माझ्यासमोर आलेली आहे तुळा लग्न मकर राशी. लग्नी ह्यांचा सूर्य बसलेला आहे, सूर्य लग्नात लीचेचा बसलेला आहे. धनस्थानामध्ये बुध बसलेला आहे. केतू पराक्रमामध्ये आहे. चंद्र चतुर्थ मकर राशीचा आहे आणि पंचमामध्ये शनी दाखवतो आहे. मेषेचा गुरु सप्तम स्थानामध्ये दाखवतो आहे. भाग्यामध्ये राहू आणि लाभामध्ये मंगळ, व्यात शुक्र आणि कन्याचा शुक्र इकडे दाखवतो आहे. आता इकडे लग्नस्थानामध्ये तुळेचा जो सूर्य बसलेला आहे, होऊ शकतं लग्न जमताना थोडासा ह्या त्रास दिला असेल, पण ती फार काळ दिला. पण त्याच्या समोरचा जो सप्तमातला जो गुरु बसलेला आहे, मेषेचा गुरु बसलेला आहे, त्याच्यामुळे आपली पत्नीचा म्हणजे त्यांच्या पत्नीचा त्यांच्या जीवनामध्ये एक खूप मोठा अहम हिस्सा असेल. त्यांना चांगलं मार्गदर्शन करणं, कुठेतरी ह्यांची गाडी पिसकली असेल, डिप्रेशन येत असेल, चिडचिडपणा जास्त ह्याच्यामध्ये दाखवतो, तर त्यांचे कुठे भटकत असतील तर त्यांची गाडी पुन्हा रुळावर आणणं हे ह्यांचा पत्नीचा ह्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा रोल असेल. आणि ह्यांच्या आयुष्यामध्ये एक गुरुचं जे कार्य करेल, गुरुचं जे काम करते ते ह्यांची पत्नीच करेल. म्हणून जीवनामध्ये जेव्हा पण कुठलंही कार्य करत असतील, जर स्वतःचं डोकं यांचं चाललं नाही, तर थोडंसं पत्नीचं ऐकल्याने काही यांचा कमीपणा होणार नाही आहे. गुरुच आहे, अर्धांगिनी आहे, तर पत्नीचं ऐकून करतील तर नक्कीच त्यांना त्यांच्यामध्ये चांगला मार्गदर्शन मिळेल. आणि जर का कुठला व्यवसाय करत असतील तरी सुद्धा आपल्या पत्नीला त्याच्यामध्ये घेत असतील तरी सुद्धा ह्यांना चांगला त्याच्यामध्ये फायदा होताना दिसेल. त्याचसोबत मंगळ हा जो लाभस्थानामध्ये बसलेला आहे, हा मंगळ खूप जिद्दी, अति जिद्दपणा, एखादं काम अगर मनामध्ये घेतलं तर ते मी करून दाखवणार आणि कुठलंही काम अर्धवट न सोडणं, पूर्णपणे करून दाखवणार, हे त्यांच्यामध्ये एक शक्ती राहील. म्हणजे आत्मविश्वास जो असतो तो आत्मविश्वास परिपूर्ण राहतो. त्याचबरोबर व्यातला जो शुक्र आहे, हा शुक्रामुळे होऊ शकतं थोडंसं फायनान्सवर म्हणजे पैशावर जो कंट्रोल राहायला पाहिजे आपला, पैसा खर्च करण्यासाठी पैसा कुठल्या गोष्टीमध्ये खर्च करायला पाहिजे, जिकडे आपल्याला फायदा आहे, हे थोडीशी बुद्धी घेताना कळायला पाहिजे ना, ते कळत नाही. पैशावर उधाळपणा होणं, कुठल्याही गोष्टीमध्ये असं नाही आहे की ज्या ठिकाणी काही गोष्टी बार्गनिंग करायच्या असतात, एखादी 10 रुपयाची वस्तू असेल तर काही जण तिकडे बार्गनिंग करून ती 10 रुपयाची वस्तू 6 रुपयेपर्यंत घेऊन येतात. पण हा प्रकार ह्यांच्यामध्ये दिसणार नाही. हा प्रकार जो आहे की 10 रुपये असेल तर 12 रुपये घे बाबा असा बोलणार आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला खुश करणं, पैशाची जी अहमत राहायला पाहिजे, या पैशाला जे महत्त्व द्यायला पाहिजे तसं दिसणार नाही. पण धनाचा जो बुध जो आहे हा धनस्थानामध्येच आहे, म्हणजे धनाची कधी कमतरता नाही लागणार. पैशाला म्हणजे कुठलीही वेळ जर का वाईटसुद्धा आली, पण बुधामुळे त्यांना पैशासाठी कधी कुठे नमकं घ्यायला लागणार, म्हणून फायनान्शियली पैसा वगैरे सगळं चांगलं राहील. फक्त भाग्यातला जो राहू आहे तो थोडासा त्रासदायक देतोय. पंचमातला शनी पण स्वग्रही आहे आणि तो सरळ लाभस्थानाला बघतोय. तर राहू आणि केतू ह्याचे थोडेसे रेमेडीज ह्यांनी पाळावं. शिवलिंगावर दुधाचा पाण्याचा अभिषेक वगैरे कंटिन्यू चालू ठेवणं गरजेचं आहे. गहू आणि मध हे मिक्स करून, एक वाटीमध्ये गहू आणि मध हे मिक्स करून जर का शिवलिंगावर ह्यांनी चढवलं तर राहू दोषसुद्धा ह्यांचा कमी होताना दिसेल आणि व्यवस्थित पुढची गाडी पण सुरळीत होताना दिसेल. थोडंसं आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. छोट्या मोठ्या गोष्टी, आजार, त्रास हे अंगावर काढणं, हे दुर्लक्ष करणं हे तुमच्यासाठी भारी पडू शकतं. तर आरोग्यासाठी काहीही तक्रारी असतील तर डॉक्टर, मेडिसिन्स दाखवणं करणं हे घेणं, ह्याच्यासाठी तुम्हाला काळजी घेणं फार गरजेचं आहे. अशा अनेक प्रश्नांची पूर्तता आमच्याकडे होईल तेव्हा नवी मुंबई, विलेपार्ले आणि पुणे या 3 ठिकाणी आम्हाला नक्की भेटा. उद्या पुन्हा याच वेळी याच ठिकाणी आपण भेटणार आहोत नवीन प्रश्नांसह. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.